हॅलो गाईज जानू तर आता आम्ही फिराक जातो सगळीजण ती खंय खंय जातो कशी जातो काय करतलो आम्ही तुमका सगळं दाखवतो. तर आता 5 वाजलेत बघा. फायनली आता आमचा आटापला सगळं आणि सगळी घरातनं बाहेर पडली आहेत. हो बघा असं काळो जरा लाईट नाही हा ते मी तुम्हाला लाईट पेटून दाखवतो. आमची लाईट पेटणार नाही, आमच्या लाईटी काहीतरी झाला तर मी बाहेरची लाईट लावली आणि हो बघा मास्क बिस्क लावून बसलो हा. आणि आम्ही सगळीजण तयार झालो आणि आता आमची गाडी पण येते आता पडतो बाहेर. तर काही जण आमची सगळी तयारी झाली की ही बघा बॅग घेतली आणि आम्ही जातो पुढे. आणि काळो घा अजूनही लाग आपण सूर्य पण उगवाग नाही हा. आणि सकाळी 5:30 आणि भूता कशी जातो. तर आता आमचा झाला आम्ही बॅगी बिगी भरलो गाडी आणि आता आम्ही निघालो. सकाळी आम्ही नाश्ता करून नाही होतो आणि आमका भूक लागली म्हणून आता आम्ही निपाणीमध्ये थांबलो. आमचं नाश्ता वगैरे करून झालो आणि आता मी आदमापुरात जाऊन निघालो पण आमच्या मॅपला धाड भरले त्याच्यामुळे आम्ही पोहोचलो कोल्हापूर. आणि जेव्हा कोल्हापूरमध्ये पोहोचलो तेव्हा आमका समजलं आम्ही कोल्हापूरमध्ये येलो. हैसे सीन आमका बरं दिसलो म्हणून आम्ही व्हिडिओ काढलो पण खायच्या ठिकाण आता विचारू नका काय माहीत नाही. आता मी कोल्हापूरात दिलो आणि या महालक्ष्मी मंदिराचा प्रवेशद्वार आणि बघा मंदिराच्या भीतर दुकानं असत. आधी आम्ही दर्शन घेतो आणि त्याच्यानंतर आम्ही हे शॉपिंग करतो. गाईज आता आम्ही महालक्ष्मी मंदिरात जातो तिकडे व्हिडिओ काढू अलाउड नाही म्हणून आम्ही काढू शकलो नाही. पण नंतर आम्ही कनेरी मठात जातो तसे आम्ही व्हिडिओ नक्की काढतो. हैसे आम्ही आता बाहेरच असो तर इतकी गर्दी असा मग आता आम्ही आतमध्ये जातो तर आत जाऊसाठी आमका मोबाईल ऑफ करूचो लागतो. जसं आमका चान्स घालू म्हणून आम्ही मोबाईल ऑन केलो आणि पटकन व्हिडिओ काढून घेतो कोण बघूच्या आधी. आमचं दर्शन झालं आणि असं आम्ही दुकानं जी मंदिराच्या आतमध्ये तिकडेच म्हटलं आहे शॉपिंग करूया म्हणून आम्ही शॉपिंग करून थांबलो. प्रसाद बिसाद घेतलो तर महालक्ष्मीच्या मंदिरातला आटपून आता आम्ही कनेरी मठात जाऊन निघालो. काही जण आम्ही आता इलो कनेरी मठात. बघा काही जण कसला कडकडला वादळीला तरी पण आम्ही आमच्या मजेत असो. पाऊस नाही आणि हडे सगळेजण आता फोटो उभी राहतात. माहिती नाही तरी बघा पाऊस कितको लागता जास्त नाही दिसणार पण थोडी हे कनेरी मठातले सिद्धिगिरी महाराज. हे आता खूपशे देखावे आहेत ते आम्ही बघू होतो. तर आमका समोर बोर्डवर आता बघा थंय लिहिलेलं आहे एक भूता बंगलो म्हणा भूता बघू गेलो तर बघा या इथे काय आहे. तर आमची भूता बघून झाली भूता भारी डेंजर होती. तर आता आम्ही सर बंगले बघू गेलो असं बंगले बिंगले होते ते बघतो. बघा काय एक नंबर कारिगिरी असा आणि असं गाव उभारलेली एक छोटो. कनेरी बेटात फिरायला झाला आता मी कनेरी बेटात न जातलो आदमापुरा असं काही चुकलो म्हणून कोल्हापूरला आता परत जातो रिटर्न. आम्ही सर आता आदमापुरा गेलो आणि हे बघा जत्रा भरलेली आहे त्यांचं काहीतरी भंडार होतो म्हणून जत्रा होती होय. तर आमका आरती गावली आहे बघा. आम्ही दर्शन घेऊन शॉपिंग करून निघालो आणि मॅपच्या भरवशावर आम्ही आता जंगलात गाडी घातली आणि मग अशा आमका एक कोलो पण दिसलो. एकदाची पडलो जंगलातनं बाहेर आणि आता भूक लागली म्हणून सर आम्ही जोक थांबलो आंबोले. त्याचं दुका बघा कितके असा आणि आता आम्ही आंबोलीचा घाट उतारतो आम्ही जातो घरात. चला बाय.